नमस्कार. कोकण सात लाईव्ह आणि गोवन वार्ता लाईव्हसाठी मी किशोर नाईक गावकर आपलं स्वागत करतो. आज एका अत्यंत महत्त्वाच्या अशा ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि एका महत्त्वाच्या विषयावरती आम्ही आमच्या प्रेक्षकांना ही माहिती देणार आहोत. अर्थातच मी सध्या आहे वेंगुर्ला या ठिकाणी, गोव्याच्या शेजारील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुका. आता वेंगुर्ला तालुका म्हटल्यानंतर आपल्याला सहज पहिल्यांदा आठवण येणार ती वेंगुर्ल्याच्या बंदराची, वेंगुर्ल्यातल्या मासळीची, वेंगुर्ल्यातल्या काजूची, वेंगुर्ल्यातल्या पर्यटनाची. परंतु आज या सगळ्या गोष्टी बाजूला जाऊन एक वेगळी ओळख वेंगुर्लाची बनलेली आहे, ती म्हणजे स्वच्छ आणि सुंदर वेंगुर्ला. सध्या कचऱ्याचा विषय हा सगळीकडेच अत्यंत जटिल प्रश्न बनलेला आहे. आपल्या गोव्यात तर कचऱ्याच्या प्रश्नावरती बोलायलाच नको, एवढी भीषण परिस्थिती कचऱ्याच्या बाबतीत झालेली आहे. उत्तर गोव्यात कळंगूट या ठिकाणी अद्ययावत असा प्रकल्प सरकारने उभारलेला आहे, परंतु या प्रकल्पाला जवळजवळ 400 कोटी रुपये खर्च आलेला आहे. या व्यतिरिक्त दरवर्षी कोट्यावधी रुपयाचा खर्च त्या प्रकल्पावरती होतो. त्याच पद्धतीनं आता दक्षिण गोव्यातही कचरा प्रकल्प तयार झालेला आहे, फक्त कार्यान्वित व्हायचा बाकी आहे. मडगावच्या कचरा विषयाबद्दल तर बोलायलाच नको. म्हापशासारख्या शहरात आज कचऱ्याची जी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यावरही अद्याप आपल्याला तोडगा काढता आलेला नाही. एक पर्यटन राज्य म्हणून गोव्यात कचऱ्याचा विषय हा अधिकाधिक भीषण आणि गंभीर बनत चाललेला आहे. या सगळ्या गोष्टी कचऱ्याच्या बाबतीत घडत असतानाच पर्यटनाच्याच निमित्तानं ओळखल्या जाणाऱ्या या वेंगुर्ला तालुक्यातील वेंगुर्ला नगर परिषदेच्या या कचरा प्रकल्पावरती आज मी आहे. आणि मी आत्ता जो बसलेलो आहे तो याच कचऱ्या प्रकल्पातील गार्डनमध्ये बसलेलो आहे. म्हणजे कचऱ्या प्रकल्पात अशा पद्धतीनं बसता येतं आणि अशा पद्धतीनं सहजपणे बोलता येतं. इथं अजिबात दुर्गंधी नाही, माशांचा त्रास नाही, काहीच नाही. आणि बिनधास्तपणे एक सुंदर अशा पद्धतीची शेड या ठिकाणी उभारलेली आहे आणि या शेडमध्ये बसूनच आज मी हा कार्यक्रम करतोय. आम्ही जाणून घेणार आहोत वेंगुर्ल्यातल्या या कचरा प्रकल्पाचं नेमकं यश काय. विशेष म्हणजे गोव्याच्या बाबतीत जर आपण म्हणायला गेलो तर विकासाचे प्रकल्प किंवा अनेक बाबतीत गोवा हा आदर्श समजला जातो. परंतु आजच्या घडीला गोव्यातनं लोक या वेंगुर्ल्यातल्या कचरा प्रकल्पाला भेट देत आहेत, समजून घेत आहेत की कशा पद्धतीनं हा कचरा प्रकल्प इथं उभा झालेला आहे. अलीकडेच नावेलीचे आमदार आणि कदंब महामंडळाचे अध्यक्ष उल्हास तुयेकर हे या ठिकाणी आपल्या सहकाऱ्यांसोबत या ठिकाणी या प्रकल्पाला भेट देऊन गेले. यापूर्वी डिचोली नगरपालिकेचे नगरसेवक आणि नागरिक या प्रकल्पाला भेट देऊन गेले. केवळ गोवाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आणि विदेशातूनही लोक या ठिकाणी भेट देत आहेत, समजून घेत आहेत की हा चमत्कार वेंगुर्ला नगर परिषदेने कशा पद्धतीनं घडवून आणलेला आहे. आम्ही जाणून घेणार आहोत या चमत्कारामागचं नेमकं कारण, या चमत्कारामागचा नेमका प्रयत्न. आणि हा कचरा प्रकल्प जेमतेम त्यावेळेला म्हणजे जेव्हा हा प्रकल्प सुरू झाला त्यावेळेला केवळ 1 कोटी रुपया खर्च करून या प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. आज या प्रकल्पातून इन्कम सोर्स उत्पन्न जमा केलं जातं. अशा पद्धतीचं एक ट्रान्सफॉर्मेशन या प्रकल्पाला वेंगुर्ला नगर परिषदेनं मिळवून दिलेलं आहे. आमच्यासोबत आहेत जयेंद्र चौधरी, जे एक ॲक्टिव्ह सदस्य या प्रकल्पाचे आहेत आणि या प्रकल्पाच्या संपूर्ण कामकाजाची देखरेख व्यवस्थापन ते करतात. तेच करत नाहीत तर त्यांनी म्हटल्याप्रमाणे इकडचा प्रत्येक कामगार हा या कचरा प्रकल्पाचा मालकच समजावा लागेल, अशा पद्धतीची रचना त्यांनी या ठिकाणी करून ठेवलेली आहे. चौधरीजी, तुमचं स्वागत आहे. म्हणजे मी स्वतःच मान्य करत नाही की मी कचरा प्रकल्पात बसलेलो आहे. कुठल्या तरी एका पर्यटन स्थळावरती किंवा किनाऱ्याच्या बाजूला असलेल्या गार्डनमध्ये मी बसलोय की काय, असा भास निर्माण होण्याची परिस्थिती आहे. हा जो चमत्कार आहे तो चमत्कार कसा घडला हे आम्ही समजून घेणार आहोत. आपण सुरुवात करूया चौधरीजी. या कचरा प्रकल्पाची जी कल्पना आहे, संकल्पना आहे, आयडिया बेसिक म्हणजे वेंगुर्ल्यासारख्या ठिकाणी अशा पद्धतीचा हा कचरा प्रकल्प उभारावा, ही संकल्पना नेमकी कुणाच्या डोक्यातून आली आणि ती मूर्त स्वरूपात कशी आली? सर्वात प्रथम आपलं स्वच्छ भारत पर्यटन स्थळ येथे स्वागत आहे.
ॲक्च्युली 2013मध्ये आमच्या इकडे संजीवनी दळवी म्हणून मुख्याधिकारी मॅडम होत्या. त्यांनी घनकचऱ्यामध्ये काहीतरी करायचं म्हणून त्यावेळी महाराष्ट्रात 100च्या वर बायोगॅस प्रोजेक्ट बंद पडले. आम्ही 6 महिने वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट केल्या आणि आम्ही सगळीकडे बघितलं की बायोगॅस बंद पडत आहेत. पण आम्हाला एक पुण्याचा मॉडेल कॉलनीचा आम्ही प्रोजेक्ट बघितला, जो प्रोजेक्ट चालू होता आणि त्या प्रोजेक्टच्या आधारे आम्ही वेंगुर्ल्यात बायोगॅस करायला ठरवलं आणि त्यावेळेच्या बॉडीने आम्हाला मान्यता दिली. जे नगराध्यक्ष मॅडम होत्या त्यांनी आम्हाला साथ दिली. आम्ही 1 कोटी रुपये खर्च करून पहिला सुरुवातीला बायोगॅस आणि कांडी कोळसा हा 2015मध्ये सुरू केला. जून 2015ला आमचा प्रोजेक्ट कार्यान्वित झाला. त्यावेळी तत्कालीन मुख्याधिकारी रामदास कोकरे साहेब यांनी त्याला जोड देऊन शहरात कचरा कसा वेगळा करायचा, 4 प्रकारे आपण कचरा वेगळा करण्यासाठी सुरुवात केली. यामध्ये आपण पहिलं सुरुवातीला ओला कचरा, सुका कचरा, प्लॅस्टिक आणि इतर जो कचरा असेल तो आम्ही वेगवेगळा करायला सुरुवात केली. त्यातच आमचे कोकरे साहेब यांनी सुरुवातीला सर्व नगरसेवक, सर्व नागरिक, जेवढे आमचे व्यापारी असतील, जेवढ्या संस्था असतील, जेवढे कर्मचारी असतील यांना पहिली शपथ दिली की प्लॅस्टिक 100% बंद करायचं, प्लॅस्टिक वापरायचं नाही, कॅरी बॅग 100% वापरायचं नाही. आमच्याकडे 25% कचऱ्यामध्ये प्लॅस्टिक यायचं. ज्यावेळी आम्ही जून 2015मध्ये ही शपथ घेतली त्यावेळी ते रिड्यूस होऊन फक्त 70 ते 80 किलोवर प्लॅस्टिक आमच्याकडे यायला लागलं. म्हणजे त्याच्यात पॅकेजिंग प्लॅस्टिक असेल, बेकरी प्रोडक्ट्स असतील, ह्यांचं जे प्लॅस्टिक आहे तेवढंच आमच्याकडे यायला लागलं. त्यामुळे कचऱ्याचं जे व्हॅल्युएशन होतं 1.25 टन कचरा, 2 टन कचरा, ते व्हॅल्युएशन होऊन कमी झालं. त्याच्यानंतर यातच कोकरे साहेबांनी साथ दिली की लोकांनी कचरा वेगळा द्यायचा. त्याच्यातच आम्ही लोकांपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत आम्ही पोचलो आणि लोकांना आम्ही सांगितलं की तुम्ही कचरा वेगळा द्या. लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. लोक म्हणायला लागले नाही मग ते असं जमणार नाही, हे नाही. मग आमचे CO साहेब म्हणा किंवा आमचे सगळे पदाधिकारी, नगरसेवक किंवा ऑफिसचे अधिकारी यांनी प्रत्येक नागरिकाला सांगितलं की कचरा कसा वेगळा करायचा. वेगळा केल्यानंतर काय होतं, ज्या ठिकाणी आम्हाला प्रॉब्लेम यायचे त्या ठिकाणी आम्ही नागरिकांना घेऊन ह्या प्रोजेक्टवर यायचो की साहेब तुम्ही जर कचरा वेगळा नाही दिला तर आम्ही काही करू शकत नाही. तुम्ही कचरा वेगळा दिला तर आम्ही काय करू शकतो हे तुम्ही बघा. बघून गेल्यानंतर ज्या माणसाच्या डोक्यात कचरा निर्माण झालेला असतो त्याचा तो कचरा कमी होतो की ह्या प्रोजेक्टवर खरोखर कचरा वेगळा दिला तर ती प्रक्रिया होते. त्यातून शहर आपलं स्वच्छ होण्यास मदत होते. नागरिकांनी आम्हाला साथ दिली. 90% 95% नागरिक आम्हाला साथ द्यायचे, पण 5-10% सगळीकडे विक्षिप्त माणसं असतात. त्यांनी आम्हाला थोडंसं कचरा वेगळा द्यायला त्रास केला. मग त्यांना आम्ही दंडात्मक कारवाई करायला सुरुवात केल्या. नोटिसेस देणे, दंडात्मक हे करणं. मग त्यांच्यातही फरक पडायला लागले. मग त्यांच्या तक्रारी यायला लागल्या की आम्हाला वेळेवर ह्या गोष्टी पाहिजे, त्या गोष्टी पाहिजे. आपण नियोजन केलं की घंटागाडी आपली प्रत्येक घराला दिलेल्या टायमिंगवर कशी जाईल ह्याच्या संदर्भात आपण नियोजन केलं आणि त्या पद्धतीने आम्ही पाठवली. नागरिकांना सुरुवातीला माझ्या कर्मचाऱ्यांनी दाखवलं की कचरा कसा वेगळा करायचा. नागरिक करून द्यायला लागले. त्यामुळे माझ्या कर्मचाऱ्यांना जो रस्त्यावर टाकलेला कचरा उचलावा लागायचा किंवा कुचलेला कचरा, किडे पडलेला कचरा उचलावा लागायचा, तो कमी झाला. त्याचा फायदा माझे कर्मचारी आजार पडायला कमी झाले, दारू प्यायची त्यांची कमी झाले, त्यांचं स्वास्थ्य सुधारायला लागलं. कचरा डायरेक्ट घेतल्यामुळे डेली कचरा यायला लागला. जो डेली कचरा ह्या प्रोजेक्टवर आल्यामुळे आम्ही इकडे तो 100% प्रोसेस करायला लागलो. जसं की ओला कचऱ्यापासून आपण बायोगॅस तयार करायचो, बायोगॅसपासून इलेक्ट्रिसिटीवर आपण इकडच्या सर्व मशिनरी चालवायला लागलो. सुका कचरा आपण वेगवेगळ्या कॅटेगरीत नंतर पुढे जाऊन 27 प्रकारात आपण कचरा वेगळा करतो, जो महाराष्ट्रात काही देशात कोणीही करत नाही, जो वेंगुर्ला नगरपालिका करते. ह्याचा आम्हाला अभिमान आहे, कारण हे सगळं आमचे नागरिक आम्हाला करून देतात, आमचे कर्मचारी करतात, आमचे अधिकारी पदाधिकारी हे आम्हाला मदत करतात. आणि हा प्रोजेक्ट आमची 7 माणसं, फक्त 7 माणसं 5 एकरच्या जागेमध्ये आमचा हा पूर्ण प्रोजेक्ट आहे, ज्याच्यापैकी 1 एकर जागेवर आपण इमारती बांधून त्या ठिकाणी वेगवेगळ्या मशिनरी बसवलेल्या आहेत आणि हा प्रोजेक्ट आपण रन करतो. ह्या प्रोजेक्टमधून आम्हाला महिन्याला 30 ते 35 हजारच्या वर इन्कम मिळतं. वर्षाला 4.5-5 लाख रुपयापर्यंत आम्हाला इन्कम मिळतं. हा आमचा एक पार्ट झाला. दुसरा पार्ट, हे सगळं आम्ही करत गेलो, त्यामुळे आम्हाला वरिष्ठ लेवलला जसे की मुख्यमंत्री साहेब किंवा आणि प्रधानमंत्री साहेब यांच्याकडून आम्हाला वेगवेगळी बक्षिसं मिळायला लागली. सुरुवातीला 2015मध्ये स्वच्छ वेंगुर्ला शहराचं आम्हाला 2.5 कोटीचं बक्षीस मिळालं. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत आम्हाला वेगवेगळी बक्षिसं मिळून 12.5 कोटीची बक्षिसं मिळाली. आज वेंगुर्ला शहर
हे स्वच्छ सुंदर शहर म्हणून आम्हाला 15 कोटीचं बक्षीस मिळालं मागच्याच वर्षी 2023मध्ये. अशी आम्हाला वेगवेगळी बक्षिसं मिळत गेली. वेंगुर्ल्याची आता एकच इच्छा राहिली आहे की मोदी साहेबांनी हे 2015मध्ये सुरू केलेलं, त्यांना आपण कधी हे भेटतो आणि हे आम्ही कधी दाखवतो, हेच फक्त वेंगुर्ल्याचं स्वप्न शिल्लक राहिलेलं आहे आणि ते लवकरच मला वाटतं पूर्ण होईल. चौधरी साहेब, मला एक सांगा की ओला कचरा जो तुमच्याकडे येतो तो सुरुवातीला खूप त्रास व्हायचे, लोकांनाच कळायचं नाही की कशा पद्धतीने तो वेगळा करायचा. कारण लोकांना तशाच्या तसा तो कचरा, ओला कचरा बालदीत टाकणंही विचित्र वाटत होतं. त्यामुळे ते पिशवीत बांधून त्याच्यात टाकणं, परत त्याच्यात मग पिशवी आली. त्याच्यानंतर तुम्ही जागृती केली, लोकांना समजून दिलं की कशा पद्धतीने तो वेगळा करायचा. आता जसे 27 प्रकार तुम्ही सुक्या कचऱ्याचे सांगितले, ओल्या कचऱ्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ओला हा ओला कचरा, त्याच्यात वेगळं नसतं. परंतु त्याच्यात मेलेली मांजरं, कुत्री, त्याच्यानंतर मेलेली जनावरं, हा जो काय एक प्रकार आहे त्याच्यावरती कशा पद्धतीनं तुम्ही तोडगा काढला? सुरुवातीला आमच्याकडे मृत जनावरं जी यायची ती आम्ही खड्डे काढून जमिनीत गाडायचो. नंतर त्याच्यापासून दुर्गंधी सुद्धा यायला लागली. त्यामुळे आम्ही त्याच्यावर भरपूर सर्च केला आणि आम्ही आता जनावरं जाळायची एक मशीन कार्यान्वित केलेली आहे, जी आता एक 15 दिवसात आपली चालू होईल. त्यामुळे हा जो प्रश्न आहे जनावरांपासून दुर्गंधी यायचा, तो आमचा प्रश्न कायमचा नाहीसा होणारा आहे. आणि हा महाराष्ट्रातला माझ्या दृष्टिकोनातून, म्हणजे मला माहिती असल्यानुसार पहिलाच प्रोजेक्ट असेल जो जनावरं जाळण्यासाठी आपण यूज करतो. सिम्पल मशीन आहे, त्याच्यात काही आपण वेगळं केलेलं नाही. जशी माणसं जाळायची मशीन्स असतात त्याच पद्धतीने आपण जनावरं जाळायची. म्हणजे कुत्र्या मांजरापासून मोठं जनावरसुद्धा आपण जाळू शकतो अशी आपण मशीन केलेली आहे, जी मशीन आपल्या इकडच्या बायोगॅसवर चालणारी आहे. त्याला इलेक्ट्रिसिटीचा खर्च नाही किंवा बाहेरून लाकडं आणायचा खर्च नाही किंवा बाहेरचा गॅस वापरायचा खर्च नाही. आमचा जो गॅस तयार होतो त्या गॅसवरच आम्ही ही मशीन चालवणार आहोत. आता हा जो प्रकल्प तुमचा इथे जो सुरू झालेला आहे, तो प्रकल्प किती पॉप्युलेशनला ॲडप्ट करतो? किती पॉप्युलेशन म्हणजे किती लोकसंख्येच्या घरातून या प्रकल्पाला कचरा येतो? किती टन दर दिवशी इथं कचरा येतो? आणि दुसरी गोष्ट, वेंगुर्ला हे पर्यटन स्थळ असल्यामुळे पर्यटनाच्या मोसमात जो कचरा तुमच्याकडे येतो तो सेग्रिगेट होतो का? आता घराघरातनं कचरा सेग्रिगेट होतो, परंतु हॉटेलमध्ये किंवा वेगवेगळी जी आस्थापनं आहेत त्यांच्यामधून जो येणारा कचरा आहे तो सेग्रिगेट होऊन येतो की कशा पद्धतीने येतो? आता वेंगुर्ला शहराचं जर बघाल तर 5,500 प्रॉपर्टी आहेत वेंगुर्ल्यात. म्हणजे वेंगुर्ल्यात 5,500 घरं आहेत. मोठी हॉटेल्स जर बघाल तर 20च्या वर मोठी हॉटेल्स आहेत. लहान हॉटेल जर बघितली, दुकानं वगैरे, तर 200च्या वर दुकानं आहेत. ह्या सर्वांना आम्ही अशी सिस्टीमच लावून ठेवलेली आहे की कचरा हा आम्हाला वेगळाच आला पाहिजे. ओला कचरा तर 100% वेगळा येतो. हॉटेल्समधून सुद्धा 100% वेगळा कचरा येतो. त्यांना आपण टायमिंग दिलेलं आहे. ते सकाळी जनरली आम्हाला देत नाही, ते दुपारच्या पिरियडला आम्हाला हॉटेल्सवाले कचरा देतात. त्या पद्धतीने आपण गाड्यांचं नियोजन केलेलं आहे. घरगुती कचरा हा 100% आम्हाला वेगळा येतो. जे आमच्याकडे फ्लॅट्स वगैरे आहेत, जे मुंबईकर लोक आहेत, ते वर्षातून कधीतरी येतात, त्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात. त्यावेळी आमचे जे कर्मचारी कचरा गोळा करायला जातात ते त्यांना सांगतात. आणि आज वेंगुर्ल्याचं एवढं रोल मॉडेल झालेलं आहे की बाजूचा शेजारीच सांगतो, कचरा मिक्स कचरा दिला तर नगरपालिका नेणार नाही, असा कचरा वेगळा करून द्या. त्यामुळे जी वर्गीकरणाची जी समस्या बाकीच्या शहरांना आहे ती वेंगुर्ल्याला मुळीच भासवत नाही. आणि ही सिस्टीम जी लावलेली आहे ती आमचं रोल मॉडेल झालेलं आहे. त्यामुळे कचरा प्रकल्प म्हटल्यानंतर त्या कचरा प्रकल्पाची पहिली ओळख म्हणजे तिकडचं डम्पिंग स्टेशन, जे कचऱ्याचे ढीग पडायला पाहिजे आणि त्या ढिगावरती घारी, कावळे असे घिरट्या घालताना दिसायला पाहिजे. इथं तसला प्रकार अजिबात दिसत नाही. म्हणजे या कचरा प्रकल्पाला डम्पिंग स्टेशन नाही, डंप इथं नाही होत कचरा. आमच्याकडे जो कचरा येतो तो 100% सेग्रिगेट करून येतो आणि तो 100% प्रोसेस केला जातो. आणि एक यापुढे सांगायचं की डम्पिंग ग्राउंडच्या बाजूला कोण घर बांधायला किंवा जागा असेल तर ती विकून लोक जातात. पण वेंगुर्ल्याचं वैशिष्ट्य आहे की वेंगुर्ल्याच्या डम्पिंग ग्राउंडच्या समोर एकाने 30 लाख रुपये खर्च करून स्लॅबचं घर बांधलंय. हे वेंगुर्ल्याचं नगरपालिकेचं एक अचिव्हमेंट म्हणायला हरकत नाही. दुसरी एक गोष्ट, या पूर्ण प्रकल्पाला भेट दिली असता एक लक्षात आलं की इथं प्रत्येक गोष्टी ज्या तुम्ही उभारलेल्या आहेत त्या गोष्टी या कचऱ्यापासून उभारलेल्या आहेत. म्हणजे मग ती प्लास्टिकच्या बाटल्या असतील, चप्पल्स असतील, लोखंड असतील किंवा बाकीचे. आता ह्या आम्ही ज्या ठिकाणी बसलेलो आहोत त्या ठिकाणीची जी शेड आहे त्या शेडच्या सभोवताली बाटल्यात बल्ब टाकण्यात आलेले आहेत
आणि एक सुंदर असं अशा पद्धतीचं एक डेकोरेटिशन टाईप या ठिकाणी हे तुम्ही तयार केलेलं आहे. तर हा सगळा जो प्रकार आहे, म्हणजे एरवी आपण बघितलं तर कामगार म्हटल्यानंतर तो सकाळी आपल्या कामावरती येणार आणि संध्याकाळी काम संपवून जाणार. या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमच्या कामगारांनी एवढा उत्साह तुमच्या कामगारामध्ये कसा काय, आणि तो सुद्धा कचरा प्रकल्पात काम करणारा कामगार आहात. या ठिकाणी 11 नोव्हेंबर 2022ला आमचे मुख्याधिकारी कंकाळ साहेब यांची जॉईनिंग झाली. त्यावेळी त्यांनी एक सांगितलं की कचऱ्यातून आपण काहीतरी वेगळं काहीतरी करूया, मिरॅकल पार्क करूया. मग आम्ही सर्च केलं, यूट्यूबला बघितलं किंवा गुगलवर सर्च केलं, तर लोकांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी केलेल्या निदर्शनास आलं. तर आमचे कर्मचारी म्हणायला लागले, ओ साहेब काय आपणही करूया, तुम्ही फक्त आम्हाला साथ द्या, आपण बसून करूया. मग आमचे सुपरवायझर असतील किंवा इकडचे ड्रायव्हर्स लोक असतील किंवा आमच्याकडे पेंटरसुद्धा आहेत सफाई कर्मचाऱ्यांमध्ये, ते म्हणायला लागले चला साहेब आपण हे करूया. मग आम्ही एखादा फोटो बघितला आणि करायला घेतलं. जसं की आम्ही टायर्स असतील, टायर्स आणि ड्रम वगैरे असेल, ह्याच्यापासून आपण ट्रॅक्टर तयार केला. एक रणगाडा केला आहे आपण टायरापासून आपण चेअर्स केल्या आहेत बसण्यासाठी, टायरापासून आपण मासे केलेत, टायरापासून आपण युनिकॉर्न केले. ह्याच्या पलीकडे जाऊन चेतक जी गाडी असते त्या स्कूटरपासून आपण जसं हॉटेल्सला बसण्यासाठी जशी अरेंजमेंट असते ते सुद्धा आपण तयार केलं. आपण जे आता ह्या बॉटल्स म्हणालात, हे सुद्धा बॉटल्स फोडणं हे सुद्धा एक स्किल असतं. हे आम्हाला काय माहीत नव्हतं. करायचं साहेब, करूया आपण. आमच्याकडे स्टेपला बॉटल यायच्या, बसलो आम्ही, बघितलं कसं फोडायचं, काय फोडायचं, सिम्पली आम्हाला लक्षात आलं हे असं फोडायचं आहे. आम्ही ते केलं आणि आज आम्ही हे सगळं जे आहे कचऱ्यातून कल्पकतेकडे आम्ही नेण्याचा एक प्रयत्न केला. आमचे माजी नगराध्यक्ष असतील, माजी नगरसेवक असतील, आमचे स्वच्छता दूत म्हणून सुनील नांदस्कर सर आहेत, ज्यांनी जे आर्ट ऑफ स्कूलचे व्हाईस प्रिन्सिपल म्हणून रिटायर झाले, वेंगुर्ल्याचे सुपुत्र आहेत. त्यांनी तर आम्हाला असं केलं की तुम्ही पेंटिंग करताय ना, तुम्ही हे कसं चांगलं दिसेल, कमी खर्चात कसं जास्त होईल, त्याच्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केले. काही नगरसेवक आहेत, काही पत्रकार आहेत, ज्यांनी आम्हाला सांगितले साहेब तिकडे हे चांगलं दिसतंय, आपण हे असं करण्याचा प्रयत्न करूया. त्यांनी आम्हाला फक्त सुचवलं हे असं करा. त्याच्या पलीकडे जाऊन कर्मचाऱ्यांनी ते करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे आम्ही कचऱ्यातून कल्पकतेकडे गेलो आणि आज आम्ही इकडे कचऱ्यापासून ज्या काही वेस्ट टू मिरॅकल हे आम्ही तयार करण्याचा प्रयत्न केला. आज आपण उभे आहोत, हे आहे आमचं बायोगॅस युनिट आहे. या ठिकाणी पहिली घंटागाडी जी येते ती वजन काट्यावर वजन करून या ठिकाणी ओला कचरा आणून ठेवला जातो. ओला कचरा हा आपला ड्रममध्ये जो घरातून वर्गीकृत केलेला असतो तो आपल्याकडे या ठिकाणी येतो. आपण प्रत्येक घराला एक डस्टबिन दोन डस्टबिन दिलेली आहे, एक ओला कचऱ्यासाठी आणि एक सुका कचऱ्यासाठी. ओला कचरा जो आहे तो आपले कर्मचारी वर्गीकृत घेऊन येतात आणि या ठिकाणी आपल्या प्रोजेक्टवर आणला जातो. या ठिकाणी त्याचं वजन केलं जातं, किती आहे, किती क्वांटिटीमध्ये कचरा येतो तो. त्यानंतर हा ओला कचरा मशीन आहे, त्या मशीनवर क्रश केलं जातं आणि पुढे आपली बलून रूम मेन डायजेस्टर आहे. मेन डायजेस्टरमध्ये त्यामध्ये गॅस तयार होतो, जो गॅस आपण इलेक्ट्रिसिटीसाठी यूज करतो. जनरेटरद्वारे आपण त्याच्यातून इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो आणि ती इलेक्ट्रिसिटी या ठिकाणच्या ज्या मशिनरी आहेत त्या मशिनरीवर प्रक्रिया करण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्यामुळे नगरपालिकेला इलेक्ट्रिसिटीचं जे बिल आहे ते कमी प्रमाणात येते. त्याच्यानंतर दुसरा जो आपला प्रोजेक्ट आहे तो सुका कचरा. सुका कचऱ्यामध्ये आपण 27 प्रकारात कचरा वर्गीकरण केला जातो, ज्यामध्ये प्लॅस्टिकच्या बॉटल्स असतील, काच बॉटल्स असेल, पुट्टा असेल, चप्पल्स असतील किंवा टायर्स असतील, ट्यूब्स असतील, ई वेस्ट असेल, डोमेस्टिक हजार्डस वेस्ट असेल, त्याच्यानंतर रेक्झिन बॅग्स असतील किंवा आणि इतर जे सगळे प्रकार आहेत, नारळाच्या करवंट्या असतील, नारळाची लाकडं असतील किंवा पालापाचोळ असेल, हा आपण वेगवेगळा घेऊन घरोघरी वर्गीकृत करून आमचे कर्मचारी ह्या प्रोजेक्टवर आणतात.
या ठिकाणी आमचा हा प्रोजेक्ट पूर्ण रन करण्यासाठी 7च कर्मचारी आहेत जे हा पूर्ण प्रोजेक्ट रन करतात. जो सुका कचरा येतो त्यामधला जो पालापाचोळा आणि लाकूड जे आहे त्याच्यापासून आपण ब्रिकेट्स तयार करतो, जे आपण कोळशाला पर्याय म्हणून यूज करतो आणि ते आपण इकडच्या नागरिकांना 4 रुपये किलोने विकतो. त्यापासून नगरपालिकेला उत्पन्न मिळतं. सुक्या कचऱ्यामधले जे पुढचे प्रकार आहेत, जसा की प्लॅस्टिक बॉटल आहे, ते आम्ही स्क्रॅपवाल्याला विकतो. त्याच्यापासून 18 ते 20 रुपये किलो आपल्याला नगरपालिकेला उत्पन्न मिळतं. त्याच्यानंतर स्टील असेल, पत्र्याचे डबे असतील, हे आपण 33 रुपये किलोने आपण विकतो. त्यापासून नगरपालिकेला इन्कम मिळतं. पुट्टा असेल, पुट्टा आपण 2-3 प्रकारात वर्गीकृत करतो, ते आपण स्क्रॅपवाल्यांना देतो, त्यापासून इन्कम मिळवतो. प्लॅस्टिक असेल, आमच्याकडे 100% कॅरी बॅग बंदी आहे, पण जे पॅकेजिंग प्लॅस्टिक असेल किंवा इतर जे प्लॅस्टिक असेल, हार्ड प्लॅस्टिक, ते आपण स्क्रॅपवाल्यांना देतो आणि त्यापासून आपण इन्कम मिळवतो. त्याच्यानंतर वेंगुर्ल्याची म्हणजे सगळ्यांचीच समस्या होती की चिकन वेस्ट, मटन वेस्ट आणि कोंबडी जे असतं त्यांचे पिसं असतात, त्याचं काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. मग त्यावर 2019मध्ये नगरपालिकेने 2 गोल्डश मशीन घेतलेले आहे, ज्यामध्ये आपण कचरा क्रश करून टाकला 500 किलो कचरा तर आम्हाला 70 ते 80 किलो खत मिळतं. अशा 2 मशीन आपण घेतलेल्या आहेत. याचमध्ये अपडेट करत नगरपालिकेने सोलार प्रकल्प कार्यान्वित केलेला आहे. सोलार प्रकल्पामध्ये नगरपालिकेने 20 किलोवॅट इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, जी आम्ही ऑफ ग्रीडने MSEBला देतो आणि त्यापासून नगरपालिकेला इन्कम मिळतं. त्यानंतर आपण गेल्या वर्षीपासून कचऱ्यातून कल्पकतेकडे ही एक नवीन कन्सेप्ट सुरू केलेली आहे. म्हणजे ज्या कचऱ्यातून वस्तू येतात, जसं की तुम्ही ह्या बाजूला बघाल तर चप्पल्स आहेत, ह्या बाजूला बघाल तर मासा केलेला आहे किंवा टायरापासून वेगवेगळे आयटम केलेले आहेत किंवा युनिकॉर्न केलेलं आहे किंवा कुंड्या असतील ज्या खराब झालेल्या आहेत, त्याचं रियूज कसं करायचं हे नगरपालिकेने दाखवलेलं आहे. आणि ह्या संदर्भात आम्ही कुठेही बाहेर हे केलेलं नाही. आमचे जे कर्मचारी आहेत, जे स्वतः पेंटिंगसुद्धा आमच्या कर्मचाऱ्यांनी केलं आहे, आमचे ड्रायव्हर असतील, आमचे मुकादम असतील, ह्यांनी स्वतः मिळून ह्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत. आता आपण हॉटेलला जातो, हॉटेलला एखादी चेतक गाडी जुनी असते ज्याच्यावर लोक जेवायला बसतात, त्याच्यासाठी लोक ते हॉटेलवाले पैसे घेतात. हे सुद्धा नगरपालिकेने ह्या ठिकाणी केलं आहे. या ठिकाणी 16 देशाचे प्रतिनिधी वेंगुर्ल्याला भेट देऊन गेलेत. जपान, चायना यासारख्या विकसनशील देशांनी हे केलं की वेंगुर्ल्यासारखं रोल मॉडेल आम्हाला तयार करायचं आहे. आपले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा रवींद्र चव्हाण साहेब असतील, तर हे वेंगुर्ला मॉडेल मुंबईला आपण कसं रिप्लिकेट करायचं ह्या संदर्भात त्यांनी ह्या प्रोजेक्टला भेट देऊन इकडे उद्गार काढले. हे वेंगुर्ल्याला अभिमान आहे. चव्हाण साहेब, रवींद्र चव्हाण साहेब आपले पालकमंत्री आहेत, त्यांनी तर जवळजवळ 12 लक्झरी भरून या ठिकाणी 400च्या वर माणसं पाठवलेली की कचऱ्यापासून आपण हे करू शकतो, लोकांची मानसिकता बदलू शकतो, हे बघण्यासाठी इकडे माणसं आलेली. हा वेंगुर्ल्याला एक अभिमान आहे. पूर्वी वेंगुर्ल्याची ओळख बंदरामुळे होती, पण आज वेंगुर्ल्याची ओळख ही स्वच्छ वेंगुर्ला, सुंदर वेंगुर्ला म्हणून आहे. साहेब, माझा शेवटचा प्रश्न, पावसात म्हणजे सगळ्यात मोठी अडचण असते कचरा प्रकल्पाची ती पावसात, कारण पावसामुळे आणखी म्हणजे सुकासुद्धा कचरा जर तो उघड्यावरती असेल तर मग तो ओला बनतो. तर पावसात तुम्ही कशा पद्धतीनं या प्रकल्पाचं मॅनेजमेंट करता? आता पावसाळ्यात जो सुका कचरा येतो, आमच्याकडे 27 प्रकारात येतो. त्यातील पुट्टा असेल, प्लॅस्टिक असेल, हे आम्ही ह्यांच्यासाठी आमच्याकडे शेड्स आहेत वेगवेगळ्या. त्यामुळे जो कचरा येतो तो आम्ही थोडे दिवस त्याच्यात ठेवला की 8 दिवसात तो सुकतो. सुकल्यानंतर ते स्क्रॅपला त्याची व्हॅल्यू येते. पालापाचोळा जो असतो, पालापाचोळा हा मोठी समस्या असते पावसाळ्यात. आम्ही डंप करतो. डंप म्हणजे आम्ही खड्डे मारतो, त्या खड्ड्यांमध्ये आपण पालापाचोळा टाकतो. जो पाऊस संपला की आम्ही परत काढतो आणि आमच्याकडे कंपोस्टिंग युनिट आहेत. त्या कंपोस्टिंग युनिटला आम्ही गांडूळ खतांमध्ये टाकतो किंवा गोल्डश मशीन आहे, त्या मशीनमध्ये तो कचरा टाकला जातो आणि त्यातून आम्ही खत तयार करतो. म्हणजे पावसाळ्याचे 4 महिने ज्यावेळी ॲक्च्युली पाऊस पडत असतो त्यावेळी फक्त तो पालापाचोळा आहे हा आम्ही आमच्या खड्ड्यात टाकतो आणि त्याचा आम्ही रियूज पावसानंतर करतो. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत ही संकल्पना मांडली आणि पूर्ण देशभरात स्वच्छतेच्या विषयावरती चर्चा सुरू झाल्या, स्वच्छतेच्या विषयावरती उपक्रम सुरू झाले.
वेंगुर्ला नगर परिषदेने केवळ घोषणा न देता प्रत्यक्ष कृतीतून स्वच्छतेचा हा मंत्र जपला. आज देशभरात हा स्वच्छतेचा विषय जो आहे तो एक आव्हान बनलेला आहे. या अनुषंगाने या वेंगुर्ल्यातल्या यशस्वी स्वच्छता प्रयोगाचे एक दूत म्हणून तुम्ही आमच्या देशवासियांना आणि महाराष्ट्रातील इतर राज्यातल्या नागरिकांना, आमच्या शेजारच्या गोव्यातल्या नागरिकांना या स्वच्छतेच्या बाबतीत काय संदेश द्याल? स्वच्छता ही समस्या नसून स्वच्छता हे एक उत्पन्नाचं साधन आहे. या दृष्टिकोनातून जर आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केले आणि प्रत्येक नागरिकाने जर कचरा वर्गीकरणाची जर सवय अंगी लावली तर आपण वेंगुर्ला काय पूर्ण देश स्वच्छ सुंदर करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू शकू. यात एकच अजून एक सांगायचं राहिलं आहे की ज्यावेळी हा 2015मध्ये हे ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री होते. त्यांनी तर एवढं हे धरलेलं की महाराष्ट्र देशात कसा नंबर 1 येईल. त्यावेळी ज्या ज्या नगरपालिकेंना समस्या यायची त्यावेळी ते एकच सांगायचे की तुम्ही वेंगुर्ल्यात जावा. साहेब या ठिकाणी 20 नगरपालिकेपेक्षा जास्त नगरपालिकेचा सेमिनार 3 दिवस या प्रोजेक्टवर नगराध्यक्ष, नगरसेवक, मुख्याधिकारी, त्यांचे SI, कर्मचारी हे इकडे येऊन व्हिजिट करून इकडे राहून इकडे जेवून गेले. म्हणजे हे त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. आमच्या IAS ऑफिसर म्हैसकर मॅडम होत्या जे हा सगळ्या स्वच्छतेमध्ये कोऑर्डिनेशन करायच्या. त्यांनी एवढी आम्हाला मदत केली की प्रत्येक गोष्ट आम्ही ही करत गेलो. काही वेळा आमच्या तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांवर जी विक्षिप्त लोक असतात त्यांनी गुन्हे दाखल करायचे, कचऱ्यामध्ये समस्या निर्माण करायची, खूप प्रयत्न केले. त्यावेळेचे SP साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, ह्यांनी आम्हाला पूर्णपणे सपोर्ट केला साहेब प्रत्येक गोष्टीला. म्हणजे हे काम एका माणसाचं नाही आहे, ह्याच्यासाठी प्रत्येकाचं टीमवर्क आहे. प्रत्येकाने आपला हातभार लावला पाहिजे. प्रत्येक नागरिकाने कचरा वर्गीकरणासाठी प्रयत्न केले पाहिजे. त्यांना पूर्ण नगरपालिकेने ते कचरा जागेवर घेऊन येऊन तो प्रोसेस केला पाहिजे. नुसता वर्गीकरण करणं हे नाही तर तो 100% प्रोसेस होणं. त्यासाठी लागणारा फंड शासन लेवलला केंद्रीय स्तरावरून मिळणं ह्या सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कर्मचाऱ्यांची सेफ्टी, कर्मचाऱ्यांसाठी पगार वेळेवर होणं ह्या सुद्धा गोष्टी ह्यातला एक भाग आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी वेंगुर्ल्याने केलेल्या आहेत म्हणून वेंगुर्ला आज टॉपला आलेला आहे. वेंगुर्ल्यातल्या या कचरा प्रकल्पासंबंधी आताच चौधरीजींनी माहिती दिली आणि मला वाटतं ही माहिती ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न साहजिकच निर्माण होणार. तो म्हणजे खरंच कचऱ्याचा प्रश्न सोडवणं इतकं सोपं आहे का? आणि नक्कीच सोपं आहे, हे वेंगुर्ल्यानं सिद्ध करून दाखवलेलं आहे. इच्छा तिथे मार्ग असं आपण म्हणत असतो. इच्छा जर असेल तर कुठलीही गोष्ट, असाध्य गोष्ट ही साध्य करता येणं शक्य आहे. आत्ता जर आपण बघितलं तर पूर्ण जगभरात आणि विशेष करून आपल्या देशात कचऱ्याकडे एक उत्पन्नाचं साधन म्हणून बघितलं जातं. आता कचरा इंडस्ट्री म्हणून तयार व्हायला लागलेत आणि कचऱ्यातनं पैसा कमवायचं एक नवा धंदा सुरू झालेला आहे. परंतु हा धंदा करत असताना लोकांना कशा पद्धतीनं कचऱ्यापासून आपण मुक्त करणार आणि कचरा मुक्त करून लोकांचं आरोग्य कशा पद्धतीनं आपण सांभाळून ठेवणार या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. वेंगुर्ला नगर परिषदेनं हा मंत्र यशस्वी करून दाखवलेला आहे आणि त्यामुळे पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातनं या वेंगुर्ला मॉडेलचा अभ्यास सुरू आहे आणि रेप्लिकेशनही करण्याची कामं वेगवेगळ्या ठिकाणी सुरू झालेली आहेत. आता आपला शेजारचा गोवा हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला टेकून आहे. गोव्यानं कलंगूट या ठिकाणी मोठा एक प्रकल्प उभारलेला आहे, जवळजवळ 400 कोटी रुपये. कुठे तो 400 कोटी रुपयांचा प्रकल्प आणि कुठे हा 1 ते 5 कोटी रुपयांचा प्रकल्प. म्हणजे केवळ पैसा खर्च करून त्याच्यातनं कमिशनबाजी करण्यासाठी प्रकल्प आणणं की प्रत्यक्षात विषय संपवण्यासाठी प्रकल्प आणणं याच्यात फरक आहे. आपल्याकडे कमिशनबाजीचा जास्त विचार होतो आणि त्यामुळे कचऱ्याचा प्रश्नही सुटत नाही आणि कचऱ्यावरती प्रश्न सोडवण्यासाठी कल्पनाही सुचत नाहीत. परंतु वेंगुर्ल्यासारख्या या नगर परिषदेनं आणि या तालुक्यानं कचऱ्याचा विषय हा इच्छाशक्तीवरती सोडवला जाऊ शकतो हे सिद्ध केलं आहे. या यशामागचं सगळ्यात मोठं जर गुपित कुठलं असेल
तर लोकप्रतिनिधीपासून म्हणजे नगराध्यक्ष नगरसेवकापासून जे अधिकारी आहेत, मग त्याच्यात मुख्याधिकारी असतील, CEO असतील आणि कर्मचारी, या तिघाही सेक्टरमधल्या लोकांनी आणि विशेष करून नागरिकांनी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांनी या 4 स्टेप म्हणजे एकीकडे लोकप्रतिनिधी, मग ब्युरोक्रेसी म्हणजे नोकरशहा, त्याच्यानंतर आपले कर्मचारी आणि नागरिक या सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांनी आपली इच्छा प्रत्यक्ष कृतीत आणून हा प्रयोग यशस्वी करून दाखवलेला आहे. हे आपल्या गोव्यात किंवा महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी का शक्य होऊ शकत नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. लोकप्रतिनिधींनी जेव्हा आपल्या डोक्यात एखादी कल्पना आणली, ती कल्पना ब्युरोक्रेसीनी म्हणजे नोकरशहानी उचलून धरली. त्या कल्पनेवरती निम्न स्तरावरती कर्मचाऱ्यांनी ती प्रत्यक्षात आपल्या कामाद्वारे यशस्वी करून दाखवली आणि नागरिकांनी या प्रयत्नांना योग्य साथ दिली तर कुठलाही चमत्कार होऊ शकतो. मला वाटतं गोव्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर वेंगुर्ला नगर परिषदेचा हा मॉडेल गोव्याच्या प्रत्येक तालुक्यात जर राबवला तर गोव्याच्या कचऱ्याचा प्रश्न हा नामशेष होण्यात अजिबात वेळ लागणार नाही. आणि तसं जर झालं तर खऱ्या अर्थानं गोवा हे एक आदर्श पर्यटन स्थळ म्हणून उभं राहू शकतं. परंतु हा विचार प्रामाणिक हवा. त्या सगळ्या धंद्यातून आपण कमिशन कमवणार असा जर विषय आला तर मात्र ते यशस्वी होऊ शकत नाही. केवळ गोव्यानंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रानं वेंगुर्ला नगर परिषदेच्या या सुंदर वेंगुर्ला, स्वच्छ वेंगुर्ला मॉडेलचा अवलंब करून या महाराष्ट्राला, आपल्या गोव्याला आणि संपूर्ण देशाला कचरा मुक्त जर केलं तर खऱ्या अर्थानं स्वच्छ भारत संकल्पना ही यशस्वी आणि सार्थकी लागेल असं म्हणावं लागेल. चौधरी साहेब, तुमचे खूप खूप आभार. आणि मला वाटतं नक्कीच तुम्ही ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टीतनं वेगवेगळे ठिकाणी नागरिक आणि अधिकारी लोकप्रतिनिधी बोध घेऊन हा तुमचा जो स्वच्छ वेंगुर्ला, सुंदर वेंगुर्लाचा जो मंत्र आहे तो पूर्ण देशभरात निश्चितच पोचेल. वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परबसह व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल समी, किशोर नाईक गावकर. धन्यवाद.